morning, students. So let us see the next MCQ. Till yesterday we discussed MCQ number 12. Today we will discuss MCQ number 13. Two small conducting spheres of equal radius have charges plus 10 microcoulomb and minus 20 microcoulomb respectively, and placed at a distance r from each other. Okay. Experiences of force F1. If they are brought in contact and again separated to the same distance, they experience force F2, then ratio of the forces F1 and F2 is. So first charge is plus 10 microcoulomb. Second charge, it is minus 20 microcoulomb. Same radius, when they are placed at a distance r from each other, experiences force F1 and again brought in contact. And apparently idea, when two bodies are in contact, charges can be equally shared. Okay, we charge 10, we charge minus 20. In contact mode, total charge 10 minus 20 divided by 2, it is minus 10 by 2, you will get minus 5 microcoulomb charge on each sphere when they are in contact with each other. Minus 5 microcoulomb charge is present on each of the sphere. Again, they are said to be separated. So before separation, if this is the charge Q1, this is the charge Q2, यांच्यामधले फोर्स काय असणार आहे, F प्रोपोर्शनल टू 1 अपॉन 4 पाय एप्सिलॉन 0 इज K, Q1 Q2, म्हणजे Q1 काय होता प्लस 10 मायक्रोकुलम आणि Q2 किती होता मायनस 20. ओके, आफ्टर इन कॉन्टॅक्ट अँड अगेन सेपरेटेड. इन कॉन्टॅक्ट मध्ये आल्यानंतर प्रत्येकावर चार्ज किती आहे मायनस 5 मायक्रोकुलम, परत ते सेपरेट झाले. आफ्टर सेपरेशन दोघांचा चार्ज किती आहे मायनस 5 मायक्रोकुलम, मायनस 5 मायक्रोकुलम. इन कॉन्टॅक्ट अगेन सेपरेटेड बाय द सेम डिस्टन्स. That is this one. Okay, and here what is the force between them is proportional to, again this is Q1, this is Q2, we are going to Q1 dash and we are going to Q2 dash, Q1 dash and Q2 dash. Kite baga force ita mi F proportional to geto, Q1 kite hai 10, Q2 kite hai minus 20, first case mode. In contact again separated, mag tyacha madla force kite hai F proportional to Q1 dash किते है minus 5, Q2 dash किते है minus 5. ठीक है, मग रेशो क्या, हा जर असेल F आणि हा जर असेल F dash, therefore F upon F dash is equal to, याच्या मध्ये आपण काय घेतले F1 by F2, F1 by F2 क्या F upon F dash आहे, म्हणजे हा F1 आणि हा F2, F1 by F2 is Q1 Q2 upon Q1 dash Q2 dash. Q1 Q2 it is a 10 into minus 20, and Q1 dash Q2 dash it is minus 5 into minus 5, so minus 200 divided by 25. Okay, minus 8, minus 8. Ratio of F1 as to F2, therefore F1 as to F2 it is minus 8 upon 1, मुझे F1 as to F2 it is 8 as to 1. Options मुझे बगा, option A 1 as to 2, option B 1 as to 8, option C minus 2 as to 1 and option D minus 8 as to 1. So minus 8 as to 1. This is the relation between the two forces. Next one. Conducting sphere of radius 10 cm is charged 10 microcoulomb. Okay. Conducting sphere. Another uncharged sphere of radius 20 cm is allowed to touch it for the same time. Okay. After that, if the sphere is separated, then the surface density of charges or the spheres will be in the ratio of. Surface density is apne MCQ bagitla, MCQ number 12. Achamadhi kya hai? Density sigma is inversely proportional to R. बरोबर, तर सिग्मा इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू आर असेल तर यांनी काय विचारलंय, सरफेस डेन्सिटी ऑफ द चार्जेस, म्हणजे सिग्मा वन एज टू सिग्मा टू ऑलवेज इट इज टू एज टू वन, कारण ज्याची रेडियस कमी त्याची
त्याच्यावरती सर्फेसचा डेन्सिटी जास्त आणि ज्याचे रेडियस जास्त त्याच्यावरती सर्फेसचा डेन्सिटी काय असणार आहे कमी. त्यामुळे ऑप्शन असणार आहे डी ऑप्शन 1:1, ऑप्शन बी 1:3, ऑप्शन सी 1:4, ऑप्शन डी 2:1. सो ऑप्शन डी इज करेक्ट, ऑप्शन 2:1. रेडियस कमी तर डेन्सिटी जास्त, रेडियस जास्त डेन्सिटी कमी. नंबर 15, ए सिलिंडर ऑफ रेडियस आर अँड लेंथ एल इज प्लेस्ड इन अ युनिफॉर्म इलेक्ट्रिक फील्ड ई पॅरलल टू सिलिंडर ऍक्सिस. द टोटल फ्लक्स सरफेस ऑफ द सिलिंडर इज गिवन बाय टोटल फ्लक्स ऑफ द सरफेस ऑफ सिलिंडर. सिलिंडर असा होता हे आपण गॉस थेरममध्ये बघितलेलं आहे. दिस इज द ऍक्सिस ऑफ द सिलिंडर. वन एरिया इज गिवन हियर, दॅट एरिया इज सेड टू बी डी ए. सिलिंडरची रेडियस या केसमध्ये असणार आहे आर, आणि काय म्हटलं आहे आर रेडियस आहे आणि एल इज द लेंथ प्लेस्ड इन अन इलेक्ट्रिक फील्ड. इन अन इलेक्ट्रिक फील्ड टोटल फ्लक्स फॉर सरफेस ऑफ द सिलिंडर इज, सरफेस ऑफ सिलिंडर इज म्हणजे हा असा आहे एरिया वेक्टर इन लाईट. ओके, टोटल फ्लक्स फॉर द सरफेस ऑफ द सिलिंडर इज आणि इकडं इलेक्ट्रिक फील्ड असणार आहे. ओके, ई बार डॉट डी ए बार म्हणजे काय असणार आहे फ्लक्स. ई बार डॉट डी ए बार म्हणजे कसं लिहायचं, ई डी ए कॉस थीटा. ठीक आहे, प्लस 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 चार्ज, मायनस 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 चार्ज. इलेक्ट्रिक फील्ड ओरिएंट फ्रॉम प्लस टू मायनस, प्लस टू मायनस, प्लस टू मायनस, प्लस टू मायनस. ज्या डायरेक्शनला इलेक्ट्रिक फील्ड त्या डायरेक्शनला काय आहे एरिया वेक्टर. मग एरिया वेक्टर ज्या डायरेक्शनला त्या डायरेक्शन इलेक्ट्रिक फील्ड असेल तर दोघांच्या मध्ये अँगल काय असतो हा झिरो. देअरफोर कॉस झिरो वन. बरोबर, मग कॉस झिरो वन जर आला तर ई डी ए इज इक्वल टू फाय. सो फाय इज इक्वल टू ई डी ए असणार आहे. पण सिलिंडर ऑफ रेडियस आर अँड लेंथ एल इज प्लेस्ड इन द युनिफॉर्म इलेक्ट्रिक फील्ड ई पॅरलल टू सिलिंडर ऍक्सिस. ॲक्च्युअल केस अशी, पण त्याने आता काय म्हटलं आहे इलेक्ट्रिक फील्ड पॅरलल टू सिलिंडर ऍक्सिस. सिलिंडरचा ऍक्सिस कसा आहे बघा, कुठं आहे ऍक्सिस ऑफ सिलिंडर, दिस इज ऍक्सिस ऑफ सिलिंडर. मग इलेक्ट्रिक फील्ड कशी म्हटली त्यांनी, इलेक्ट्रिक फील्ड ही सिलिंडरला पॅरलल आहे, सिलिंडरच्या ऍक्सिसला पॅरलल आहे. म्हणजे इलेक्ट्रिक फील्ड इकडे आहे असेल अशी तर काय, पण एरिया वेक्टर कुठं आहे इकडे आहे, हे तिचं एरिया वेक्टर आणि दिस इज इलेक्ट्रिक फील्ड. म्हणजे या ठिकाणी थीटा काय आहे 90 आणि कॉस 90 काय असणार आहे झिरो. या कंडिशनला काय असणार आहे फ्लक्स पासिंग थ्रू द सिलिंडर इज सेड टू बी झिरो. ॲक्च्युअल केस अशी आहे ॲप्लिकेशनमध्ये, पण याने गिव्हन कसं सांगितलंय इलेक्ट्रिक फील्ड अशी सेट करायची की ती ऍक्सिसला पॅरल असेल. ऍक्सिसला पॅरल असेल तर इलेक्ट्रिक फील्ड आणि एरिया वेक्टरमध्ये कसं असणार आहे अँगल, इट इज सेड टू बी 90. सो टोटल फ्लक्स पासिंग थ्रू द सिलिंडर इज सेड टू बी झिरो. ऑप्शन ए, ऑप्शन ए इज द करेक्ट. ए झिरो, बी ऑप्शन आहे पाय आर स्क्वेअर बाय ई, सी 2πr² e अँड डी पाय आर स्क्वेअर मायनस पाय आर अपॉन ई. सो ऑप्शन ए इज करेक्ट ऑप्शन, फ्लक्स पासिंग थ्रू द सिलिंडर इज सेड टू बी झिरो. ए टोटल चार्ज क्यू, नेक्स्ट वन, ए टोटल चार्ज क्यू इज ब्रोकन इन टू टू पार्ट्स क्यू वन एंड क्यू टू, ब्रोकन इन टू टू पार्ट्स क्यू वन एंड क्यू टू अँड दे आर प्लेस्ड ॲट अ डिस्टन्स आर फ्रॉम इच अदर. द मॅक्सिमम फोर्स ऑफ रिपल्शन बिटवीन देम विल ऑफर इज, फोर्स ऑफ रिपल्शन क्यू इज ब्रोकन इन टू टू पार्ट्स, क्यू इज ब्रोकन इन टू टू पार्ट्स क्यू वन एंड क्यू टू अँड दे आर प्लेस्ड ॲट अ डिस्टन्स आर फ्रॉम इच अदर. द मॅक्सिमम फोर्स ऑफ रिपल्शन बिटवीन देम इज, मॅक्सिमम फोर्स ऑफ रिपल्शन बिटवीन देम इज ऑलवेज, जर क्यू जर दोन पार्टमध्ये डिवाइड झाला क्यू बाय टू आणि क्यू बाय टू, फोर्स ऑफ रिपल्शन काय असणार आहे दोघांच्या मध्ये, फोर्स ऑफ रिपल्शन हा क्यू एका चार्जमध्ये स्प्लिट झाला, हाच क्यू दुसऱ्या चार्जमध्ये स्प्लिट झाला किंवा ब्रोकन झाला, म्हणजे क्यू क्यू वन मध्ये ब्रोक झाला, कसा ब्रोकन झाला कसा, इट इज क्यू बाय टू अँड क्यू इज ब्रोकन इन टू क्यू टू इन द फॉर्म ऑफ क्यू बाय टू. सो टोटल फोर्स ऑफ रिपल्शन क्यू वन इट इज क्यू बाय टू अँड क्यू टू इट इज क्यू बाय टू. फोर्स ऑफ रिपल्शन हा असा असणार आहे क्यू बाय टू इन टू क्यू बाय टू. बरोबर, क्यू स्क्वेअर, क्यू स्क्वेअरच्या ऐवजी काय घेतलं क्यू बाय टू इन टू क्यू बाय टू, कारण तो क्यू कशामध्ये डिवाइड झाला टू इक्वल पार्ट्समध्ये. सो ऑप्शन ए इज करेक्ट, क्यू वन इज इक्वल टू क्यू बाय टू अँड क्यू टू इज इक्वल टू क्यू बाय टू.
नेक्स्ट नंबर 17 याचा ऑप्शन ए आहे 16 नंबर 17 थ्री कॅपॅसिटर्स अँड कनेक्शन ऑफ 5 कॅपॅसिटर्स आर शोन इन द फिगर द पोटेन्शियल डिफरन्स बिटवीन द पॉइंट्स ए अँड बी इज द 60 व्होल्ट देन इक्विवेलेंट कॅपॅसिटी बिटवीन ए अँड बी अँड द चार्ज ऑन 5 मायक्रोफॅरड कॅपॅसिटर्स विल बी रिस्पेक्टिव्हली आता या केसमध्ये किती कॅपॅसिटी दिली बघा 1, 2, 3, 4, 5 दिस इज फर्स्ट कॅपॅसिटर सेकंड थर्ड फोर्थ अँड फिफ्थ 5 कॅपॅसिटर्स आर गिव्हन अँड देअर असेंबली इज लाईक दिस दिस इज 12 मायक्रो आय एम नॉट राईटिंग हियर मायक्रोफॅरड मायक्रोफॅरड इज कॉमन 12, 10, 5, 9 and 8 again the connection is 5 microfarad is connected in between to the 5 to 8 and here 10 to 9 म्हणजे हे कॉम्बिनेशन कसं आहे बघा स्प्लिट अप करतो बघा फिगर 12 microfarad हे तिघांचं कॉम्बिनेशन कसं बघा 10, 5, 9 हा इथं 5 आहे हा इथं 10 आहे हिअर इज 10 हिअर इज 5 अँड लास्ट वन इज सेट टू बी 9 like this and the last one is said to be 8 here is said to be first one 12 and here first point is said to be A second point is said to be B okay 12 parallel kutla kand zala B mhanje ha point mi kay mhanto B ani 8 microfarad che to kutla point hai ha A mhanje circuit asa hai okay Equivalent capacitance between capacity between A and B and the charge on 5 microfarad and the charge on 5 microfarad is mata bagh ki kutla combination hai parallel combination yanchi parallel capacity kithi aali re parallel combination kasa asto c1 + c2 + c3 c1 + c2 + c3 mhanje ikda 10 + 5 = 15 + 9 = 24 okay म्हणजे हे आलं 24, 12 आणि हे 8 ओके दिस इज बी दिस इज ए आता हे दोघे कसे आहेत सिरीज कॉम्बिनेशनमध्ये हे दोघे कसे आहेत सिरीज कॉम्बिनेशनमध्ये आहेत ना मी असं डायरेक्ट सिरीज लिहितो बघा डायरेक्ट सिरीज लिहितो वन अपॉन सी वन प्लस सी टू च्या ऐवजी सी वन सी टू घेतो 12 × 24 / 12 + 24 मग या केसमध्ये 128/36 32/9 हा येणार आहे 32/9 12 × 24 / 12 + 24 आणि परत हा 32/9 हा याच्याशी कसा आहे सिरीज कॉम्बिनेशनमध्ये म्हणजे परत हा जो आहे हा परत याच्याशी सिरीज कॉम्बिनेशनमध्ये आहे परत काय करायचं मग दिस 32/9 × 8 / 32/9 + 8 टोटल कॅपॅसिटी याच्या अक्रॉस कॅपॅसिटी अक्रॉस सी ए बी कॅपॅसिटी अक्रॉस सी ए बी हे चेक करा इट इज सेट टू बी 4 कॅपॅसिटी अक्रॉस सी ए बी इट इज सेट टू बी 4 आणि ऑप्शन्स कधी देतात पहिल्यांदा ए 4 मायक्रोफॅरड 50 मायक्रो कुलॉम 4 मायक्रो कुलॉम एवढी कॅपॅसिटी असताना 50 मायक्रो कुलॉम इट इज अ सेड टू बी चार्ज ऑन दॅट 5 मायक्रो फॅरड कॅपॅसिटन्स नेक्स्ट 50 मायक्रो फॅरड 200 मायक्रो कुलॉम नेक्स्ट 16 मायक्रो फॅरड 150 मायक्रो कुलॉम अँड नेक्स्ट 44 मायक्रो फॅरड अँड 300 मायक्रो कुलॉम ठीक आहे हो व्होल्टेज किती दिले बघा त्या केसमध्ये कॅपॅसिटी अक्रॉस ए बी कॅपॅसिटी अक्रॉस ए बी इंटू व्ही टोटल चार्ज द इक्वल कॅपॅसिटी बिटवीन ए अँड बी अँड द चार्ज ऑन 5 मायक्रोफॅरड कॅपॅसिटन्स विल बी चार्ज ऑन 5 मायक्रोफॅरड कॅपॅसिटन्स विल बी बघ हा चार्ज ऑन 5 मायक्रोफॅरड कॅपॅसिटन्स विल बी कसा काय कॅल्क्युलेट करणार बघा इट इज सेड टू बी क्यू ए बी इज इक्वल टू कॅपॅसिटन्स अक्रॉस सी ए बी तुम्ही काढलाय इंटू पोटेन्शियल ओके इंटू पोटेन्शियल आता या केसमध्ये मी तर पोटेन्शियल डायग्राममध्ये दिलेलं आहे इथं ॲक्च्युअल एम सी क्यूमध्ये दिलेलं नाही सो इट इज सेट टू बी
60 दिले मग हे 4 आलं इनटू हे 60 सो 240 इट इज मायक्रो कुलोम्ब इट इज 240 मायक्रो कुलोम्ब टोटल चार्ज आला हा लक्षात घ्या q अक्रॉस ab म्हणजे चार्जेस अक्रॉस ab इज कॅपॅसिटी अक्रॉस ab इनटू पोटेंशियल डिफरेंस कॅपॅसिटी अक्रॉस ab 4 व्होल्टेज किती दिले 60 म्हणजे टोटल 240 मायक्रो कुलोम्ब किती आला चार्ज हा पूर्ण या सर्किटचा आला बरोबर का सर्किटचा म्हणजे जे काय तुमचं हे 32/9 आलं होतं ते पण याच्या जे सीरीज मध्ये कनेक्ट केलं टोटल सर्किटचा तो काय होता qab cab into v दैट इज 240 मायक्रो कुलोम्ब पण त्यांनी स्पेसिफिकली काय म्हटलंय चार्ज इन 5 मायक्रो कुलोम्ब चार्ज इन 5 मायक्रो कुलोम्ब याच्या अक्रॉस चार्ज पॅरलल काय होतो चार्ज स्प्लिट होतो का यस मग चार्ज अक्रॉस 5 मायक्रो कुलोम्ब तो कसा कॅल्क्युलेट करायचा बघा चार्ज अक्रॉस 5 मायक्रो कुलोम्ब इट इज 5 अपॉन हा 5 तिघांना पॅरलल मध्ये त्यामुळे यांचा पॅरलल चार्ज होणार 5 प्लस 10 प्लस 9 5 प्लस 10 प्लस 9 ओके मग हे किती झाला बघा केस मध्ये आणि इनटू व्ही होणार इनटू व्ही हे सगळं सॉल्व केल्यानंतर किती येणार आंसर डायरेक्ट येणार आहे 50 इट इज मायक्रो कुलोम्ब म्हणजे 4 हे काय आलं कॅपॅसिटी आणि हे 50 मायक्रो कुलोम्ब आणि हा 4 मायक्रो फॅरड दिस इज 4 मायक्रो फॅरड 50 मायक्रो कुलोम्ब ऑप्शन इज सेड टू बी ए ऑप्शन इज सेड टू बी ए नेक्स्ट वन आता नेक्स्ट वन मध्ये ओपन सर्किटचा एक प्रॉब्लेम झालेला आहे त्याने एक क्लोज आणि एक ओपन द्यायला पाहिजे त्याने दोन्ही पण ओपन दिले त्यामुळे डायग्रामॅटिकली चुकलेली आहे इन द सर्किट शोन बिलो C1 इज सेड टू बी 6 फॅरड 6 मायक्रो फॅरड C2 इज 3 मायक्रो फॅरड अँड बॅटरी बी इज 20 व्होल्ट द स्विच S1 इज फर्स्ट स्विच S1 इज फर्स्ट क्लोज्ड अँड इट इज देन ओपन अँड आफ्टरवर्ड S2 इज क्लोज्ड अँड चार्ज फायनली ऑन C2 इज चार्ज फायनली ऑन C2 इज इट कॅन बी गिव्हन एज तुम्ही डायग्राम पाहू C3 C2 C1 आणि इथं बॅटरी दिली बॅटरी किती आहे 20 व्होल्ट हा स्विच S2 आणि हा स्विच S1 असे काहीतरी फिगर दिले C1 किती आहे 6 मायक्रो फॅरड अँड C2 इट इज गिव्हन ॲज ए 3 मायक्रो फॅरड ओके 3 मायक्रो फॅरड काय विचारलेलं आहे चार्ज ऑन फायनली C2 वरती चार्ज पण कधी पहिल्यांदा स्विच S1 फर्स्ट क्लोज झालाय म्हणजे हा जरा S1 क्लोज होईल त्याला हे सर्किटमध्ये असणार आहे हा काय असणार आहे ओपन सर्किटमध्ये असणार आहे म्हणजे फक्त चार्ज याच्या अक्रॉस असणार आहे ठीक आहे सो फॉर कॉमन पोटेन्शियल ओके याच्या अक्रॉसमध्ये चार्ज किती येणार आहे बघा 20 × 6 ओके याच्या अक्रॉस बघा ना 20 × 6 कॅपॅसिटी इंटू व्होल्टेज आणि हे कसं आहे ओपन मग याच्या अक्रॉस व्होल्टेज पास होणार आहे का नाही पास होणार आहे मग हे काय होणार आहे 3 × 0 20 CV ना हे बी बॅटरी 20 व्होल्टचे आहे म्हणजे ह्याचं व्होल्टेज किती आहे 20 व्होल्ट सो CV या केसमध्ये अँड CV या केसमध्ये मग टोटल चार्ज S1 क्लोज असताना क्यू किती आला चार्ज अक्रॉस द सर्किट इट इज 6 × 20 + 3 × 0 का 0 याच्यातून काहीच व्होल्टेज पास झालं नाही आणि 6 + 3 120 + 0/9 सो 120/9 बरोबर पुढे काय विचारलंय आणि चार्ज फायनली ऑन C2 हा पूर्ण सर्किटसाठी झाला बरोबर
सर किसाठी झाला एस टू क्लोज असतं ओपन असताना आणि एस वन क्लोज असताना. नाउ आफ्टर वॉज एस टू इज क्लोज्ड अँड एस टू इज क्लोज्ड म्हणजे एस वन पहिला क्लोज होता आता परत काय झाला एस टू क्लोज झाला म्हणजे हा चार्ज पूर्ण सर्किटमधून पास झाला. ओके सो चार्ज ऑन सी टू देअरफोर चार्ज ऑन सी टू इज इक्वल टू 3 into this charge 120 by 9 3 3 3 is 9 and it is said to be 40 microcoulomb aika diagram madhe yes capacity microfarad asel tar charge sudha kay asnar ahe it is said to be microcoulomb kar micro micro mi kude calculation dikhane prathe kedarchi minus common kadat tyapesha mi fakt ya thikani single figure consider keli. So option b 40 microcoulomb. Next number 19 the equivalent capacitance in the circuit between a and b will be diagram kashi dile ashi dile ita point a ahe ani ita point b ahe this point is said to be b 1 microfarad micro lit nahi hai 1 and here is said to be 1 ya asa circuit dile ani asa circuit dile बघा कॉम्बिनेशन कसा आहे मधला कॅपेसिटर याला कनेक्ट झालाय पहिला कॅपेसिटर पर याला कनेक्ट झालाय म्हणजे तिघ इनपुट असे कसे आहेत बघा पॅरलल मध्ये आहेत हे असं कॉम्बिनेशन आहे. हा मधला याला पण कनेक्ट आहे याला पण कनेक्ट आहे म्हणजे हा जो मधला आहे तो तिसऱ्या कॅपेसिटरला पण कनेक्ट आहे असा ठीक आहे. 1 1 अँड दिस इज 1 1 प्लस 1 प्लस 1 कॅपेसिटी कशी आहे पॅरलल कॉम्बिनेशन सी 1 प्लस सी 2 प्लस C3 it is 1 plus 1 plus 1 it is said to be 3 in microfarad 3 microfarad parallel combination diagram ahe option is said to be B option A ahe 1 by 3 microfarad option B ahe 3 microfarad option C ahe 2 microfarad and option D ahe 1 microfarad theek hai. So this is correct option option B. Next number 20 for a given surface the gauss law is stated as the gauss law is stated as for a given surface the gauss law is stated as closed surface hai mhanje asa hai closed surface eds EDS is equal to 0. From this we can conclude that याचा अर्थ काय कन्क्लूजन काय त्यांनी विचारले बघा ए फ्लक्स इज ओनली गोइंग आउट ऑफ द सर्फेस इज इट करेक्ट. नेक्स्ट द टोटल फ्लक्स थ्रू द सर्फेस इज 0 इज इट करेक्ट. ई परपेंडिकुलर टू द सर्फेस एट एवरी पॉइंट इज इट करेक्ट. ऑप्शन डी ई इज नेसेसरीली 0 ऑन द सर्फेस याचा मीनिंग काय असतं आहे समेशन इज इक्वल जीरो फ्लक्स थ्रू सरफेस ऑलवेज टू बी जीरो जो ऑप्शन बी करेक्ट है टोटल फ्लक्स थ्रू द सरफेस इज जीरो म्हणजे याचा मीनिंग असा आहे फॉर क्लोज सरफेस समेशन ऑफ ऑल ईडीएस पासिंग थ्रू द सरफेस इज सेड टू बी जीरो. I can't say it is summation, it is said to be integration. Therefore, here is the integration over the closed surface. Okay? Next number 21. The diameter of each plate of air capacitor is 4 cm. Okay? To make capacity of this plate capacitor equal to 20 cm diameter sphere, the distance between plates will be. आता या केसमध्ये दोन आहेत बघा स्पेरिकल कॅपॅसिटर म्हटलंय म्हणजे स्पेरिकल कॅपॅसिटरमध्ये कन्वर्जन केलं पॅरलल प्लेट कॅपॅसिटरचा ठीक आहे. स्पेरिकल कॅपॅसिटरचं कन्वर्जन केलं मग आपल्याला माहिती आहे कॅपॅसिटी ऑफ स्पियर पहिल्यांदा आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे कॅपॅसिटी ऑफ स्पियर इट इज सी वन इज इक्वल टू 4 पाय एप्सिलॉन 0 आर स्पियरसाठी. पण स्पिअरसाठी त्यांनी काय म्हणले बघा प्लेट कॅपॅसिटर इक्वल टू दॅट ऑफ 20 सेंटीमीटर डायमीटर 20 सेंटीमीटर डायमीटर ऑफ स्पिअर असेल तर त्याची रेडियस काय झाला आहे 10. ओके सो सी वन इज इक्वल टू 4 पाय एप्सिलॉन 0 इंटू 10 का
रेडियस त्याची टेन इटली 20 सेंटीमीटर डायमीटर असेल त्या स्फिअरचा त्याची रेडियस काय असणार आहे 10. हे झालं स्फिअरसाठी. ओके मग आता याच्यामध्ये काय म्हटलंय पॅरलल प्लेट कॅपॅसिटर. मग फॉर पॅरलल प्लेट कॅपॅसिटर कॅपॅसिटी काय सी इथं सी वन घेतली तर सी टू घेतला आपण सी टू इज इक्वल टू एप्सिलॉन झिरो ए बाय डी. ओके एप्सिलॉन झिरो बाय डी एरिया काय पाय आर स्क्वेअर. आता पॅरल प्लेट कॅपॅसिटरचा डायमीटर किती आहे पॅरल प्लेट कॅपॅसिटर डायमीटर किती आहे 4 तर त्याची रेडियस काय झाला 2. बघा ना एरिया काय आहे पाय आर स्क्वेअर. मग सी टू इज इक्वल टू एप्सिलॉन झिरो ए बाय डी एरिया किती आहे पाय आर किती घेतो मी 2 घेतो. का 2 घेतो कारण त्या पॅरल प्लेट कॅपॅसिटर त्याच्या केसमध्ये त्याचा डायमीटर किती आहे इच प्लेटचा 4 म्हणजे त्याची रेडियस काय आली 2. हे इक्वेशन 2 आणि हे इक्वेशन मी 1 कन्सिडर करत आहे. दोन कंडिशन दिलेत बघा देन डिस्टन्स बिटवीन द प्लेट्स विल बी मग हे कसं असेल इक्वेट करा दोन्ही इक्वेशन देन फोर 4 pi epsilon 0 into 10 इज इक्वल टू एप्सिलॉन 0 बाय टी इंटू पाय इंटू 2 स्क्वेअर. सो 4 pi epsilon 0 into 10 इज इक्वल टू एप्सिलॉन 0 बाय डी पाय इंटू हे आलं 4 दिस 4 गेट्स कॅन्सल gets cancelled. What remains? And also pi also here gets cancelled. Epsilon 0 also gets cancelled here. Therefore, 10 is equal to 1 by t na? 10 is equal to 1 by t. So, d is equal to 1 by 10. पण हा 10 कशामध्ये आहे सेंटीमीटर मध्ये आहे. सेंटीमीटर इज 10^-2 मीटर ना. सो 100/10 सो इट इज सेड टू बी 10 meter. सो डी इज सेड टू बी 10 meter. डी इज सेड टू बी 10 meter. ठीक आहे आता या केसमध्ये बघा 4 pi हियर इट इज सेड टू बी 4 pi गेट्स कॅन्सल एप्सिलॉन 0 हा 4 कॅन्सल पाय कॅन्सल झाला करेक्ट आहे डायमीटर. हिअर इज सेड टू बी डी इज इक्वल टू 10 meter पण या केसमध्ये यांनी काय म्हटलं आहे 1 centimeter 1 × 10^-3 meter 4 × 10^-3 9 मग या केसमध्ये बघा 10 meterच ऑप्शन करेक्ट आहे कारण इथं कन्वर्जन बघा 4 centimeter आणि 20 centimeter इथं आपण 10 बरोबर घेतलं आहे इथं आपण 2 बरोबर घेतलेलं आहे. कॅल्क्युलेट करून जे आन्सर काढलं ते कशामध्ये येणार आहे हे सेंटीमीटरमध्येच येणार आहे त्यामुळे 10 × 10^-2 इट बिकम्स ओनली 10 meter. सो कीप इन माइंड दिस आन्सर 10 meter इज द करेक्ट ऑप्शन. लेट अस चेक हियर 4 pi epsilon 0 आर 4 pi epsilon 0 10 ए epsilon 0 बाय डी आर स्क्वेअर करेक्ट epsilon 0 बाय डी पाय इंटू 2 स्क्वेअर पाय इंटू 2 स्क्वेअर इज सेड टू बी 4 pi r² 4 pi epsilon 0 to 10 करेक्ट डी इज सेड टू बी 10 meter. सो टुमारो वी कॅन सी द नेक्स्ट. Thank you.